तुम्ही हे करण्याचा प्रयत्न केला का? डिड यू ट्राय डुईंग दिस? डिड यू ट्राय डुईंग दिस? तुम्हाला हे माहीत आहे का? डू यू नो दिस? डू यू नो दिस? तुम्ही तिला आरशातून पाहू शकता का? कॅन यू सी हर थ्रू द मिरर? कॅन यू सी हर थ्रू द मिरर? मला या नोकरीत समस्या दिसत नाही. आय डोंट सी एन इश्यू विथ दिस जॉब. आय डोंट सी एन इश्यू विथ दिस जॉब. किती वेळ लागेल? हाऊ लॉंग विल इट टेक? हाऊ लॉंग विल इट टेक? ते तुमच्यासाठी चांगले असेल. इट विल बी बेटर फॉर यू. इट विल बी बेटर फॉर यू. त्याला ते चांगलेच माहीत आहे. ही नोज इट व्हेरी वेल. ही नोज इट व्हेरी वेल. माझ्याबद्दल विचार करा. थिंक अबाउट मी. थिंक अबाउट मी. माझ्या ऑफिसमधून बाहेर जा. गेट आउट ऑफ माय ऑफिस. गेट आउट ऑफ माय ऑफिस. घरी पोचल्यावर फोन कर. कॉल मी बॅक आफ्टर रिचिंग होम. कॉल मी बॅक आफ्टर रिचिंग होम.